आमच्या भाविकांना नम्र विनंती, देवळाच्या फुड्यान जे लोक उभे आहात ते आमच्या भाविक उभे आहात त्यांच्यानी मातशें सायडीक रावचे, कित्याक तर आता थोड्याच वेळान स्वारी भितर येवपाचे आहात. वाटेर उभे आहात त्यांच्यानी सायडीक रावचे, आता थोड्याच वेळान स्वारी भितर येवपाची आहात. सो मातशें आमच्या भाविकांक
पैठणिया ऐकणे झरझरिया तुझ्या पायां पैठणिया ऐकणे झरझरिया पायां पैठणिया ऐकणे झरझरिया तुझ्या पायां पैठणिया ऐकणे झरझरिया मथुरिया रे ऐके भरभरिया रे तुझा मथुरिया रे ऐके भरभरिया यारे ऐके भरभरिया रे तुझा पिंकिन भरिया रे ऐके भरभरिया पैठणिया रे ऐके भरभरिया रे तुझा पायां पैठणिया रे ऐके भरभरिया